ओके देन डन विथ प्रेझेंटी मार्किंग. सगळ्यांची प्रेझेंटी मार्क करून झाली. ओके, तर आपण फिफ्थ स्टँडर्डचं लेसन पहिल्यांदा कंप्लीट करूया अँड देन वी विल मूव टू द सिक्स्थ स्टँडर्ड. ओके, सिक्स्थ स्टँडर्ड टिल देन तुम्ही लेसन रीड करायचं आहे प्लीज. ओके, 24 लेसन्स आहेत तुम्हाला and we are at the lesson number 22, right? Okay. So we were studying the heredity. आपण heredity बद्दल शिकत होतो and this one we have done that we look like our parents or grandparents. आपल्या आजी आजोबांकडून किंवा आपल्या आई वडिलांकडून एखादी गोष्ट अशी असते की आपण त्यांच्याप्रमाणे दिसतो, राईट? दिस वी हॅव लर्न. एम आय क्लिअर? ना see, read and reflect. An industrialist had worked hard to expand his business. एका उद्योगपतीने खूप मेहनत घेतली आणि त्याचा जो उद्योग आहे, व्यापार आहे, तो वाढवला. He had 3 assistants. त्याच्यासोबत 3 असिस्टंट सुद्धा होते. He conducted an experiment to decide whom to make the head of his factory after he retired. मग जेव्हा तो रिटायर होईल तेव्हा आपली ही फॅक्टरी कोणाच्या हातात जावी, त्याचा हेड कोण असावं असा विचार तो करू लागला आणि ते डिसाइड करण्यासाठी त्याने काहीतरी ठरवलं. बघा, व्हॉट ही हॅव डन. He gave 5 lakh rupees to each of them. त्यांनी प्रत्येकाला 5-5 लाख रुपये दिले and told them to do whatever they thought best with the money. आणि या पैशासोबत त्यांना कोणती गोष्ट करता येईल ते तुम्ही करा असं त्याने त्या तिघांना देखील सांगितलं. After a year he called them and asked them to report how they had used the money. पूर्ण एक वर्षानंतर त्याने त्यांना त्या तिघांना बोलवलं आणि त्यांना विचारलं की मी दिलेल्या पैशाचा तुम्ही कशा प्रकारे उपयोग केला. फर्स्ट असिस्टंट, पहिला असिस्टंट काय म्हणाला, आय हॅव केप्ट द मनी सेफ. आय कॅनॉट फॉल इन टू एनीवन्स हँड. आय कॅन ब्रिंग इट बॅक टू यू व्हेनेवर यू से. त्याने सेफ डिपॉझिट केलं. त्याने काय केलं, बँकेमध्ये सेफ आपले पैसे सेफ ठेवले. तो म्हणाला की मी माझे पैसे सुरक्षित ठेवले आहेत, तुम्हाला हवे असतील तर मी ते तुम्हाला लगेच आणून देऊ शकतो. सेकंड असिस्टंट काय म्हणाला, दिस इयर आय डबल द अमाउंट ऑफ द इयरली बोनस वी गिव्ह अवर वर्कर. आय ऑल्सो गेव देम ऑल अ feast. ऑल द वर्कर्स वेर व्हेरी हॅपी. आय थिंक आय यूज द मनी रिअली वेल. दुसरा असिस्टंट होता, तो काय म्हणाला, यावर्षी आपण दरवर्षी आपल्या कामगारांना जितका बोनस देतो तो डबल केला, त्याच्या दुप्पट बोनस दिला. आम्ही त्यांना पार्टी सुद्धा दिली. सगळे खुश होते. मला वाटतं मी माझे पैसे बरोबर वापरले. थर्ड असिस्टंट म्हणाला, विथ पार्ट ऑफ द मनी यू गेव आय बॉट अ बेटर मशीन. थर्ड असिस्टंट काय म्हणाला, तुम्ही दिलेल्या काही पैशातून मी चांगल्या मशीन्स आणल्या, चांगली यंत्रे आणली. सो अवर प्रोडक्शन ग्रू 5 fold. त्याच्यामुळे आपलं जे उत्पादन आहे ते 5 पटीने वाढलं. Our product is also of better quality and demand for it has also grown. आपल्या उत्पादनाची क्वालिटी सुद्धा चांगली झाली आहे आणि आता आपल्या उत्पादनाला जास्त मागणी सुद्धा येत आहे. We made a profit of 25 lakhs in just about 8 months. फक्त 8 महिन्यामध्ये 25 लाखांचा फायदा झालेला आहे. So I used 10 lakhs to build a canteen that the workers needed. मग मी त्याच्यातल्या 10 लाख वापरून आपल्या कामगारांसाठी एक कॅन्टीन उघडलं. I have put 5 lakhs in the workers welfare fund and I think I shall use the remaining 10 lakh to buy one more machine. 5 लाख मी आपल्या कामगारांच्या भल्यासाठी फंड मध्ये ठेवले आणि 10 लाख आहेत आणि मला असं वाटतं मी एक चांगली अजून मशीन घ्यावी. यू कॅन इझिली गेस हू द इंडस्ट्रियलिस्ट चूज ॲज हिज सक्सेसर. मग तुम्हाला काय वाटतं,
त्या इंडस्ट्रियलिस्टने कोणाला चूज केलं असेल, फर्स्ट, सेकंड की थर्ड व्यक्तीला? लिहा चॅट बॉक्स मध्ये. कोणाला निवडलं असेल? थर्ड वन. येस प्रमिता. येस प्रमिता, एनी प्रॉब्लेम? Completed. Fifth standard. Fifth standard. What is happening? You should tell me now. Sanga, fifth standard. Is it done? How much syllabus is done? Pramita, will you tell? Only this one is done. Okay, only 22nd is done, na? Okay, okay, okay. So, Karnika and all, you should pay attention. Tanmay, Aniket, Sachi, what's going on? Chala. So we will be starting with our lesson number 23, that is infectious diseases and how to prevent them. What do you know about diseases? सांगा. सांगा मला, तुम्हाला काय माहित आहे डिसीजेस बद्दल? डिसीज म्हणजे काय सांगा आधी. डू यू हॅव एनी आयडिया? आजार. आजार. ओके. अँड व्हॉट अबाउट द इन्फेक्शियस डिसीजेस? इन्फेक्शियस डिसीजेस कशाला म्हणायचं मग? येस, एनीवन? सर्दी, खोकला, स्किन इन्फेक्शन. Okay. Okay. So let's see. बघा. Mothers burn. Okay. Sorry. When your friends fall while playing and get hurt, does anyone tell you don't go near them? You will also get hurt. खेळत असताना तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला लागलं तर तुम्हाला अजून दुसरं कोण तुम्हाला घरातले बोलतात का, अरे त्याच्या जवळ नको जाऊ, तुझ्या पण लागेल, असं बोलतात का? नो. ओके. Then suppose your mother has a headache. Do you also get a headache if you go near her? जर आईचं डोकं दुखत असेल आणि तुम्ही तिच्या जवळ गेलात तर तुमचं पण डोकं दुखायला लागेल का? No. When is it that you are told not to go near a sick person, not to use their utensils for eating or drinking, not to use their hankies, towels or clothes? तुम्हाला असं सांगितलं गेलंय का कधी की आजारी माणूस, एखादा आजारी माणूस असेल, जाऊ नका त्यांच्या जवळ, त्यांनी वापरलेले भांडी वगैरे वापरू नका? येस. ओके. लेट्स सी. सो आपण जेव्हा आजारी व्यक्तीच्या सानिध्यात येतो तेव्हा त्याला झालेले आजार आपल्याला होतात, त्याला आपण इन्फेक्शियस डिसीजेस म्हणायचं आहे. आणि हे लागणं, पडणं, ह्या गोष्टी आपल्यासोबत त्या व्यक्तीच्या सानिध्यात राहून आपल्याला होत नाही, ते नॉन इन्फेक्शियस असतात. ओके, गॉट इट? बघूया आपण इन्फेक्शियस डिसीजेस. Mother's burns or grandpa's backache are not passed on from them to others. आईला भाजलं असेल किंवा आजोबांची पाठ दुखत असेल तर ते दुसऱ्यांना होणारे आजार नाही, किंवा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पास होणारे आजार नाही. However, one has to take care to stay away from people who are ill with the flu, that is influenza, cold, ringworm, scabies, chickenpox. पण कधी कधी एखाद्या व्यक्तीला इन्फ्लुएन्झा, फ्लू झाला असेल, सर्दी झाली असेल, रिंग वॉर्म झाला असेल, किंवा हे स्केबीज आणि चिकन पॉक्स सारखे त्वचेचे आजार झाले असतील तर त्या व्यक्तीपासून आपल्याला लांब राहायला सांगितलं जातं.
बिकॉज दिस डिझिजेस स्प्रेड फ्रॉम वन पर्सन टू अनादर. कारण हे असे आजार आहेत, असे रोग आहेत जे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरू शकतात. सच डिझिजेस आर कॉल्ड इन्फेक्शियस डिझिजेस. मग ह्या आजारांना, ह्या रोगांना आपण इन्फेक्शियस डिझिजेस असं म्हणायचं आहे. सो व्हॉट कॉज डिझिजेस? हे आजार कशामुळे होतात? रोगराई का पसरते? सी, दे आर कॉज्ड बाय मायक्रो ऑर्गॅनिझम्स. हे सगळे बघा, नेहमी साबणाची वगैरे डेटॉलची किंवा हँडवॉशची ऍड असेल तर ते काय बोलतात? 99.9% जर्म्स वी कॅन किल 99.9% जर्म्स, राईट? येस. ओके. का असं म्हटलं जातं? बिकॉज आपले जे आजार आहेत ते सगळे जर्म्स किंवा सूक्ष्मजीव, मायक्रो ऑर्गॅनिझम ह्याच्यानेच होत असतात. म्हणून कमर्शियल ऍड अशा प्रकारे केली जाते, राईट? So every infectious disease is caused by a specific microorganism or a germ. प्रत्येक जो इन्फेक्शियस डिझीज आहे तो एखाद्या स्पेसिफिक सूक्ष्मजीव म्हणजे विशिष्ट अशा सूक्ष्मजीवाने किंवा रोगजंतूने होत असतो. When the germs of a particular disease enter the body and begin to grow, the person gets the disease. जेव्हा एखाद्या विशिष्ट आजाराचे जीवाणू किंवा रोगजंतू व्यक्तीच्या शरीरात जातात आणि तिथे त्यांची वाढ व्हायला लागते, तेव्हा त्या व्यक्तीला तो आजार होतो. How is one person's disease pass on to another person? मग एका व्यक्तीला झालेला आजार दुसऱ्या व्यक्तीकडे कसा बरा जातो? पहा. When a person has a cold, the germs from his body spread in the air when he cough or sneezes. जेव्हा एखाद्या व्यक्तीला सर्दी झालेली असेल तर त्याच्या शरीरात असलेले जीवाणू हे तो शिंकल्यावर किंवा खोकल्यावर आजूबाजूच्या हवेत पसरतात. When the germs enter other people's body, they can also get the disease. That is the disease spread. आणि आपण सगळे सतत श्वास घेत असतो. मग एखाद्या व्यक्तीने त्याच वेळी श्वास घेतलाय आणि त्या हवेतून नाकावाटे किंवा तोंडावाटे ते रोगजंतू निरोगी व्यक्तीच्या अंगात जातात आणि तिथे मल्टिप्लाय व्हायला सुरुवात होतात आणि त्या व्यक्तीला देखील तो आजार होतो. टायफॉइड स्प्रेड्स when its germs are passed on by a person ill with typhoid to another person. मग टायफॉइड सारखा जीवघेणा आजार हा जेव्हा टायफॉइडचे जीवाणू एका टायफॉइड असलेल्या व्यक्तीकडून निरोगी व्यक्तीकडे पास होतात तेव्हा टायफॉइड सारखा जीवघेणा आजार होऊ शकतो. गॉट इट? समजलं इथपर्यंत? इन्फेक्शियस डिझिजेस म्हणजे काय, कसे पसरतात? गॉट? येस. ओके. स्प्रेड ऑफ इन्फेक्शियस डिझिजेस. वेगवेगळ्या पद्धतीने हे आजार पसरतात. स्प्रेड थ्रू एअर, ओके, हवेच्या मार्फत, देन थ्रू वॉटर, पाण्यामार्फत, अँड थ्रू फूड, खाण्यामार्फत, स्प्रेड बाय इन्सेक्ट, कीटकांमार्फत, आणि डायरेक्ट कॉन्टॅक्ट झाला त्या रोगासोबत तरी देखील आपल्याला ते आजार होऊ शकतात. पाहूया आपण. पहिला मोड आहे स्प्रेड ऑफ डिझीज थ्रू एअर म्हणजे हवेमार्फत. The germs of a disease like influenza are present in the spit or saliva of the person who has the disease. इन्फ्लुएन्झा सारख्या आजाराचे जे जीवाणू आहेत ते त्या व्यक्तीची थुंकी किंवा लाळ याच्यामध्ये प्रेझेंट असतात. When he cough, speaks or sneezes, जेव्हा तो व्यक्ती खोकतो, थुंकतो किंवा शिंकतो, they enter the air with the tiny droplet of saliva or spit. मग ते एकदम एकदम आपल्याला न दिसणाऱ्या ड्रॉपलेट सोबत हवेमध्ये पसरतात. When other people breathe in that same air, the germs enter their body. आणि जेव्हा निरोगी व्यक्ती त्या हवेमध्ये श्वास घेतो तेव्हा ते जीवाणू त्या व्यक्तीच्या शरीरात जातात. Diseases of the throat and the chest spread through air. For example, tuberculosis, swine flu, etc. बघा आता आपल्याकडे, मग मला सांगा आपल्याकडे कोणतं पॅन्डेमिक चालू आहे जे आता थोडं कमी झालंय?
आणि त्याच्यामुळे आणि ते आपण या इन्फेक्शियस डिझिजेस मध्ये घेऊ शकतो कोरोना, कोविड. येस, येस. That also spread by this way, na? Yes. That is why we are told to cover our nose and mouth when we cough or sneeze. म्हणून नेहमी आपल्याला आपण केजी मध्ये असतो तेव्हापासून शिकवलं जातं की खोकताना आणि शिंकताना तोंडावर रुमाल धरा किंवा तुमच्या हाताने कव्हर करा आणि नंतर हात धुवून टाका. राईट? ओके. It is our responsibility to prevent the pollution of public sources of water. बघा, मग पाण्यामार्फत देखील हे रोग पसरू शकतात. त्यामुळे आपली जबाबदारी आहे की हे जे सार्वजनिक पाणी पुरवठा करणाऱ्या जे स्त्रोत आहेत त्यांचं प्रदूषण होणार नाही याची काळजी आपणच घेतली पाहिजे. So how spread of diseases through water took place? See. बघा इथे काय होतं या चित्रामध्ये, कोणी जनावरे धुवत आहे, कोणी तेच पाणी पिण्यासाठी नेत आहे, कोणी तिथे शौचास बसलाय, कोणी कपडे धुवत आहे. राईट? म्हणजे सगळी कामं त्या एकाच पाण्याच्या स्रोतामध्ये केली जात आहेत. व्हॉट इट इज कॉझिंग? काय होतं याच्यामुळे सांगा. The water is getting polluted on a very higher amount, right? खूप जास्त प्रमाणात पाण्याचं प्रदूषण त्या ठिकाणी चाललं आहे. बरोबर? Yes, am I right? Okay. The germs of diseases of the intestine like typhoid, cholera, diarrhea as also of jaundice are present in the feces of the affected person. बघा, मग ज्या व्यक्तीला टायफॉइड, कॉलरा, डायरिया आणि जॉन्डिस, कावीळ यासारखे आजार झाले असतील, त्या व्यक्तीच्या विष्ठेमध्ये त्या आजाराचे जीवाणू प्रेझेंट असतात. If the feces gets mixed with water, the germs in it also enter the water. मग अशा व्यक्तीची विष्ठा काही कारणामुळे जेव्हा पाण्यामध्ये मिसळते तेव्हा त्या रोगाचे जीवाणू देखील पाण्यामध्ये मिसळतात. If another person drinks water which has been contaminated by these germs, they enter his intestine too and that person can get the disease. आणि एका निरोगी व्यक्तीने जेव्हा ते पाणी पिलं तेव्हा त्या पाण्यामार्फत त्या रोगाचे जीवाणू त्या व्यक्तीच्या शरीरात जातात आणि तिथे ते राहायला सुरुवात करतात आणि त्याच्यामुळे तो व्यक्ती सुद्धा रोगी बनतो. To prevent the spread of disease in this manner, it is best to avoid washing clothes and bathing in the water sources or defecating on the banks of water, etc. मग अशा प्रकारचे आजार होऊ नयेत म्हणून जे पिण्याचं पाणी असेल त्याच्यामध्ये कपडे धुणे, जनावरे धुणे किंवा नदी किनारी शौचास बसणे या सगळ्या गोष्टी टाळायला हव्यात. गॉट इट? वॉटर सोर्स मार्फत कशा पद्धतीने आजार पसरतात ते समजलंय? Okay. Now, see, a spread of disease through food. Now, first tell me, what do you see in this picture below? Yes, yes, there are many flies, rats, and that place is called as eating place, right? Some people are sitting over there to have something. Yes, yes, and all that food is contaminated. You can see. See. You may have heard of the number of people getting gastro or diarrhea after eating contaminated food or function. बघा तुम्ही ऐकलं असेल की
खराब अन्नामुळे फूड पॉइझनिंग झाली, उलटी जुलाब चालू झाले. आपण खूप वेळा या गोष्टी ऐकत असतो. Eating contaminated food in function. Diseases spread through food also. This is called food poisoning. मग कधी कधी जेवणामार्फत अन्नामार्फत सुद्धा रोग पसरतात. त्यांना आपण फूड पॉइझनिंग असं म्हणायचं आहे. अन्नातून विषबाधा. अ फीस्ट ऑन दी ओपन ग्राउंड. बघा इथे ओपन ग्राउंडवर एकत्रित लोकांना पंगत बसून जेवायला दिलं जात आहे. सॉरी. ओके. यू हॅव सीन फ्लाईज सिटिंग ऑन अ डर्ट. आपण नेहमी पाहिलंय की जिथे घाण असते त्या तिथे माशा बसलेल्या दिसतात. When they sit on the faces of a person who has an intestinal disease, the germs of the disease stick to their legs. मग जेव्हा त्या माशा एखाद्या व्यक्तीने एखादा व्यक्ती जो ऑलरेडी एक अशा कोणत्या तरी आजारातून जात असेल त्याने केलेल्या विष्ठेवर बसतात तेव्हा तेव्हा त्या माशांच्या पायांना त्या विष्ठेतील ते जीवाणू किंवा रोगजंतू चिकटतात. When the same flies sit on our food, the germs enter the food. मग अशाच माशा जेव्हा आपल्या जेवणावर बसतात, बट ऑब्वियस ते जे जीवाणू आहेत ते आता कुठे गेले? आपल्या जेवणामध्ये जातात. बरोबर? If we eat that food, the germs enter our body and we get that disease. आणि आपण तेच घाणेरडं कंटामिनेटेड अन्न जर खाल्लं तर ते जीवाणू ते जर्म्स आपल्या बॉडीमध्ये प्रवेश करतात आणि आपल्याला तो आजार होऊ शकतो. दॅट इज वाय इट इज इम्पॉर्टंट टू ऑलवेज कीप अवर फूड कवर्ड. म्हणून आपलं अन्न नेहमी झाकून ठेवायचं आहे जेणेकरून आपल्या अन्नावर कोणत्याही प्रकारच्या माशा बसणार नाहीत आणि रोगराई पसरणार नाही. गॉट इट? फिफ्थ स्टँडर्ड समजलाय? वॉश युअर हँड्स क्लीन कीप फूड कवर्ड. अन्नातून विषबाधा अन्नातून कोणत्याही प्रकारची बाधा होऊ नये म्हणून आपण काय करायचं आहे? आपले हात नेहमी जेवल्यानंतर आणि जेवणा अगोदर स्वच्छ धुवायचे आहेत आणि अन्न झाकून ठेवायचं आहे. Food is handled while preparing or serving it. If someone who has an intestinal disease handles or serves the food without washing his hands properly, the germs sticking to his hand can enter the food. बघा जेव्हा जेवण बघा अशा आपण एखाद्या फंक्शनला जातो तेव्हा खूप जण तिथे जेवण बनवण्यासाठी असतात, वाढण्यासाठी असतात. बरोबर? आणि त्यापैकी एखाद्या व्यक्तीला जर असा आजार असेल जो इन्फेक्शियस आहे आणि त्याने हात स्वच्छ धुतलेले नसतील. बरोबर? तर त्याच्या हाताला ते जर्म्स लागलेले असतील तर ते आपल्या अन्नामार्फत आपल्या शरीरात जाऊ शकतात. So one must avoid eating it. Maintaining cleanliness everywhere is beneficial for our health. सगळीकडे जर स्वच्छता ठेवली तर त्याचा चांगला फायदा आपल्यालाच होणार आहे. Keeping food covered ensures that flies cannot sit on it. Dust and other rubbish in the surrounding also cannot enter it. जर आपण आपलं अन्न झाकून ठेवलं तर माशा त्यावर बसणार नाहीत. धूळ किंवा बाजूचा कोणताही परिसरातला कचरा आपल्या अन्नावर चिकटणार नाही. This prevents the microorganism from entering the food and spread of disease is also prevented. अशा पद्धतीने आपण आपल्या अन्नाचं सूक्ष्मजीवांपासून संरक्षण करू शकतो आणि रोगराई पसरणे देखील थांबवू शकतो. ओके. फिफ्थ स्टँडर्ड क्वेश्चन मार्क करा. व्हॉट इज अन इन्फेक्शियस डिझीज? याचा आन्सर लिहायचा आहे. व्हॉट इज अन इन्फेक्शियस डिझीज? याचा आन्सर लिहा. चला. टीचर फिफ्थ कुठला? स्टँडर्ड. व्हॉट इज अन इन्फेक्शियस डिझीज? मराठीमध्ये सांगा. तिसऱ्या मधला पहिलं प्रश्न, तिसऱ्या मधला पहिला.
समजला? यस. चला 6th स्टँडर्ड. Okay, so 6th standard. Yes. Okay, we have completed this activities. So use of magnet actually we are going to learn today. Okay. See, how to make an electromagnet. Electromagnet कशा प्रकारे बनवलं जातं पहा. An iron nail of about 10 centimeter length and a 1 meter long insulated copper wire, a battery cell, pins or other magnetic object. काय काय हवंय आपल्याला? एक लोखंडी खिळा जो 10 सेंटीमीटर लांब इतका असेल आणि त्याला कॉपर वायर गुंडाळलेली असेल जी 1 मीटर एवढी लांब हवी. एक बॅटरी सेल पाहिजे, पिन आणि मॅग्नेटिक ऑब्जेक्ट काही तुम्ही घेऊ शकता वेगवेगळे. वाइंड द कॉपर वायर अराउंड द नेल एज शोन इन द फिगर. जी कॉपर वायर आहे ती खिळ्याला आकृतीत दाखवल्याप्रमाणे गुंडाळायची आहे. जॉईन बोथ द एंड्स ऑफ द वायर टू द सेल. नाउ टेक द पिन्स नियर द हेड ऑफ द नेल. आपल्याला काय दिसेल की ती पिन आहे ती आपल्या खिळ्याच्या टोकाला चिकटलेली आहे, कारण इथे आपण इलेक्ट्रोमॅग्नेट तयार केलेला आहे आणि त्याने त्याची मॅग्नेटिक प्रॉपर्टी दाखवून त्या लोखंडी पिनला स्वतःकडे आकर्षित केलेला आहे. गॉट इट? ऍक्टिव्हिटी समजली? ओके. During the above activity, we saw that the pins stick to the nail. Now stop the electric current and see what happens. आता इलेक्ट्रिक करंट थांबवायचं आहे, म्हणजे इथे जे तुम्ही जोडलेले ना सेल ते काढून टाकायचं आहे. The pin sticking to the nail fall off. Why does this happen? जी पिन खिळ्याला चिकटली होती ती खाली पडली. असं का झालं? मॅग्नेटिझम इज प्रोड्यूस इन द नेल ड्यू टू द इलेक्ट्रिक करंट. आपण जो इलेक्ट्रिक करंट प्रोव्हाइड केला त्यामुळे त्या खिळ्यामध्ये मॅग्नेटिझम चुंबकत्व निर्माण झालं होतं. वेन इट इज पुट ऑफ द मॅग्नेटिझम व्हॅनिशेस. जेव्हा आपण तो इलेक्ट्रिक करंट काढून घेतला तेव्हा चुंबकत्व नाहीसं झालं, मॅग्नेटिझम व्हॅनिश झालं. सच अ मॅग्नेट इज कॉल्ड अन इलेक्ट्रोमॅग्नेट. अशा चुंबकाला इलेक्ट्रोमॅग्नेट असं म्हणायचं आहे. दिस मॅग्नेटिझम इज टेम्पररी. अशा प्रकारचं चुंबकत्व हे काही काळापुरतच असतं. इलेक्ट्रोमॅग्नेटिझम इज युज्ड इन मेनी प्लेसेस इन अवर डे टू डे लाईफ. आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण खूप ठिकाणी या इलेक्ट्रोमॅग्नेटिझमचा वापर करतो. फॉर एक्झाम्पल, इट इज युज्ड इन इंस्ट्रुमेंट सच एज डोअर बेल अँड क्रेन. ही जी क्रेन वापरली जाते इथे पण इलेक्ट्रोमॅग्नेट वापरतात. आणि आपली रोजची असणारी बेल ह्याचं कन्स्ट्रक्शन कशा प्रकारे मॅग्नेट वापरलं जातं हे सगळं तुम्हाला 8th स्टँडर्डला गेल्यावर समजणार आहे. ओके. 8th स्टँडर्डला तुम्हाला या डोअर बेलचं पूर्ण कन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. त्यानंतर आपला मोबाईल फोन, सिटी स्कॅनची मशीन, हे आपलं कार्ड रीडर, एटीएम कार्ड, डेबिट कार्ड रीडर. ओके. On the other hand, the magnets fixed to a pin holder or the door of a cupboard are permanent magnet. आपण पहिलं एक्झाम्पल पिन होल्डरचं पाहिलेलं, ज्यामध्ये मॅग्नेट असतात म्हणून सगळ्या पिना त्या पिन होल्डरला चिकटतात. राईट? येस. लेसनच्या सुरुवातीलाच आपण पाहिलेलं ते काय असतात? परमनंट मॅग्नेट असतात, कायमस्वरूपी चुंबक असतात. परमनंट मॅग्नेट्स आर मेड फ्रॉम अ मिक्सचर ऑफ निकेल, कोबाल्ट, आयर्न. या धातूंच्या मिश्रणाने हे मॅग्नेट बनलेले असतात. फॉर एक्झाम्पल, द मटेरियल अल्निको इज अ मिक्सचर ऑफ अल्युमिनियम, निकेल अँड कोबाल्ट. In the past, the British scientist Michel Faraday developed the technique of producing electricity with the help of magnet. बघा, या शास्त्रज्ञाने काय केलं होतं? मॅग्नेट पासून
चुंबकापासून वीज निर्माण केली होती. Michel Faraday was born in the poor family. As a young boy, he had to work with a book seller. तो एका पुस्तके विकण्याबरोबर काम करत असायचा. There he read many books. तिथे त्याने खूप पुस्तके वाचली and develop an interest in science आणि त्याच्यामुळे विज्ञानामध्ये त्याची रुची वाढली. Later he went to do research at the Royal Institution in London. त्यानंतर त्याने लंडन येथे रॉयल इन्स्टिट्यूशन मध्ये रिसर्च करायला सुरुवात केली. इट इज ड्यू टू फॅराडेज रिसर्च दॅट टुडे वी कॅन यूज इलेक्ट्रिसिटी अँड इलेक्ट्रोमॅग्नेटिझम इन इन्युमरेबल इन्स्ट्रुमेंट इन अवर डे टू डे लाईफ. मग फॅरेडे या शास्त्रज्ञाच्या शोधामुळेच आपण आज इलेक्ट्रोमॅग्नेट आणि मॅग्नेटिझम या गोष्टींचा वापर सगळीकडे करत आहोत. This is maglev train. The properties of electromagnetism and repulsion between magnets are used in a maglev train. या maglev train मध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिझम आणि रिपल्जन म्हणजे प्रतिकर्षण या दोन गुणधर्माचा वापर करून ही ट्रेन बनवली गेली आहे. Due to the repulsion between the train and the rail, the force of friction does not come into play and the train slides over the rail with a great speed. बघा काय होतंय, ट्रेन आणि रेल म्हणजे ट्रॅक मध्ये फोर्स ऑफ फ्रिक्शन घर्षणाचं बल तयार होत नाही. का होत नाही? कारण त्या दोघांमध्ये रिपल्जन आहे, प्रतिकर्षण आहे आणि त्याच्यामुळे ट्रेन त्या रेलवरून एकदम इझिली खूप जास्त स्पीडने पुढे सरकू शकते. द मॅग्नेट्स फिक्स्ड ऑन टू साइड्स ऑफ द ट्रेन हेल्प इट टू मूव्ह फॉरवर्ड. आणि त्या ट्रेनला पुढे जाण्यासाठी दोन्ही बाजूला बसवलेले चुंबक मदत करतात. तुम्ही या साईटवर जाऊन युट्यूबवर तुम्ही मॅग्लेव ट्रेन पाहिलं तर तुम्हाला अशा प्रकारे याची इन्फॉर्मेशन मिळेल की कशा प्रकारे कार्य करते. देयर इज अ स्ट्रिप ऑफ मॅग्नेटिक मटेरियल इन एटीएम कार्ड, क्रेडिट कार्ड. असं पाहिलंय का तुम्ही स्ट्रिप एटीएम कार्ड किंवा क्रेडिट कार्डवर तुमच्या मम्मी पप्पांच्या? येस, ओके. Yes. वेअर where necessary information about the user is stored. या स्ट्रीप मध्येच ज्याचं एटीएम कार्ड आहे त्याची महत्वाची किंवा आवश्यक माहिती स्टोअर केलेली असते. मॅग्नेटिक मटेरियल्स आर ऑल्सो यूज टू स्टोअर डेटा इन द हार्ड डिस्क ऑफ कम्प्युटर अँड ऑडिओ और व्हिडिओ टेप एक्सेट्रा. कम्प्युटर मध्ये हार्ड डिस्क असतं, येस, त्यामध्ये पण मॅग्नेटचाच वापर केला जातो. मग हे मॅग्नेटिझम आपण इंड्यूस केलं, तयार पण केलं आपण. डिस्ट्रॉय कसं करता येईल पहा. मॅग्नेटिझम गेट्स डिस्ट्रॉय व्हेन अ मॅग्नेट इज हीटेड, थ्रोन, नॉक अबाउट और ब्रोकन इनटू पीसेस. जेव्हा आपण मॅग्नेटला हीट करतो, गरम करतो, फेकून देतो जोरात, त्याला छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये त्याचं कन्व्हर्जन करतो, तेव्हा त्याच्यातून चुंबकत्व नाहीसं होतं. Therefore it is important to store magnets carefully. म्हणून आपले चुंबक मॅग्नेट्स आपण एकदम नीट स्टोअर करून ठेवायला हवे. A piece of soft iron is placed in the box in which a magnet is kept. जिथे तुम्हाला मॅग्नेट ठेवायचा आहे ज्या बॉक्स मध्ये, तिथे लोखंडाचा एक सॉफ्ट तुकडा ठेवला जातो. द बार ऑफ सॉफ्ट और प्युअर आयर्न प्रोटेक्ट्स अ मॅग्नेट. मग शुद्ध लोखंडाचा बार ठेवला जर तुम्ही तर त्यामुळे तुमच्या चुंबकाचं प्रोटेक्शन होत असतं. देअरफॉर सच अ बार इज कॉल्ड मॅग्नेट कीपर. या बारला आपण मॅग्नेट कीपर म्हणायचं आहे. यू कॅन सी ओव्हर हिअर. ओके. So what we have learned, iron, nickel, cobalt, all are magnetic material. हे सगळे चुंबकीय धातू आहेत. Magnets settle along the north south direction when suspended freely. जेव्हा आपण चुंबकाला फ्री ठेवतो तेव्हा ते नेहमी उत्तर आणि दक्षिण ह्याच गोलार्धांमध्ये सेटल राहतं, याच दिशांमध्ये सेटल राहतं. मॅग्नेटिझम इज कॉन्ट्रॅक्टेड नियर दी पोल. चुंबकाचं जे चुंबकत्व असतं ते सेंटर पेक्षा जास्त त्याची पॉवर कुठे असते? पोलला, नॉर्थ आणि साऊथ दोन पोलला. द पोल्स ऑफ मॅग्नेट कॅनॉट बी सेपरेटेड. कोणत्याही मॅग्नेटचे दोन पोल आपण कधीही सेपरेट करू शकत नाही.
electromagnetic energy is used in our day-to-day life. Okay, so here we have done with our lesson. Have you understood? Yes, clearly. Any doubts? Sixth standard. युनिवर्स. द युनिवर्स हा लेसन घेतलाय का तुमचा प्रमिता? नाही. Okay. So first let's do the question and answers. How will you do this? Determine whether a material is magnetic or non-magnetic. तुम्हाला दिलेला पदार्थ चुंबकीय आहे किंवा अचुंबकीय आहे कसं ओळखाल? येस प्रमिता. If if a material sticks to a magnet, then it is a magnetic material. Otherwise, it is a non-magnetic material. Very good. Explain that a magnet has a certain magnetic field. चुंबकाची एक विशिष्ट अशी what you can say to field. What you can say क्षेत्र. येस, एक स्पेसिफिक असं चुंबकीय क्षेत्र असतं. कशावरून तुम्ही सांगू शकाल? हाऊ वुड यू? येस प्रमिता. Yes, ma'am. A magnet has a certain magnetic field which can be demonstrated using the below activity. Take a drawing cardboard and sprinkle some iron filling on it. Notice the position of the iron filling as one whole. Now take a bar magnet and slowly bring it below the cardboard. You will observe that the iron fillings tend to attract towards the magnet and align themselves. It represents that the magnet ex- extract a force around its body with a stronger force near the two poles. मराठीमध्ये कोण सांगणार? एनीवन इज हॅव्हिंग इन मराठी? फाइंड द नॉर्थ पोल ऑफ अ मॅग्नेट. कसं काय डिटेक्ट करणार तुम्ही नॉर्थ पोल ऑफ मॅग्नेट? सांगा. हाऊ विल यू फाइंड द नॉर्थ पोल ऑफ मॅग्नेट? येस प्रमिता. Tie a thread to the center of a magnet and hang it from a stand as shown in the diagram. Wait till the magnet settles itself. येस, अँड इफ इट्स गेट सेटल देन कोणता पोल साऊथ असेल आणि कोणता पोल नॉर्थ असेल? येस प्रमिता. The upper one will be the north and the lower one will be the south. Which magnet will you use? Iron is to be separated from trash. कचऱ्यातून तुम्हाला लोखंड वेगळं करायचं आहे. कुठलं मॅग्नेट वापराल? विद्युत चुंबक. विद्युत चुंबकाची नाही गरज इथे. हा इलेक्ट्रोमॅग्नेट कचरा आहे फक्त आणि त्याच्यातून लोखंड सेपरेट करायचं आहे. ओके, जर मोठ्या प्रमाणात असेल तर तुम्हाला इलेक्ट्रोमॅग्नेटची गरज आहे. लाईक ढिगातून काढायचं असेल तर क्रेनच्या वगैरे साह्याने. यू आर लॉस्ट इन अ फॉरेस्ट. जंगलात हरवला आहात. सांगा.
Mariner's compass. Yes. Hokayantra. A window shutter opens and shuts continuously in the wind. Permanent magnet. Yep. Fill in the blank with the proper word. If a bar magnet is hung by a thread tied at its center, its north pole becomes steady in the direction of the dash dash pole of the earth, south, north, east, west. Write it in a chat box. उत्तर. If a bar magnet is cut into equal pieces by cutting it at right angles to its axis at two places, bar magnets are dash dash bar magnets are formed and a total of dash dash poles are formed. किती बार मॅग्नेट तयार होतील आणि किती पोल तयार होतील? 3 bar magnet and 6 poles. Okay. There is repulsion between the dash dash poles of magnet and attracts between the dash dash poles of magnet. आकर्षण आणि प्रतिकर्षण कोणाकोणामध्ये होतं? सजाती आणि विजाती. Yes, opposite attracts and like repulse. When magnetic material is taken close to magnet, the material acquires dash dash. Permanently induce. परिवर्तित Induce. चुंबकत्व. Yes, induce. If a magnet attracts a piece of metal, that piece must be made of dash dash. चुंबक किंवा लोखंडी तुकडा. Yes. A magnet remains steady in dash dash direction. दक्षिण आणि उत्तर. North Pole. North south. North south. उत्तर आणि दक्षिण. Right answers in your words. How is electromagnet made? ओके, आत्ताच आपण बघितलं. इलेक्ट्रोमॅग्नेट कसं बनवतात? विद्युत चुंबक कसा बनवतात? येस प्रमिता. Magnetism is produced in the nail due to the electric current. When it is put off, the magnetism vanishes. Such a magnet is called electromagnet. येस करीना. मॅम मराठीमध्ये पण सांगायचं आहे ना? हा सांग. चुंबक नेहमी उत्तर दक्षिण दिशेत स्थिर होते. दुसरा, चुंबकीय बल चुंबकाच्या उत्तर व दक्षिण या दोन्ही ध्रुवांकडे एक नाही, मी पहिला प्रश्न विचारलाय. विद्युत चुंबक कसा बनवला जातो? प्रॉपर्टीज नाही विचारलाय मी, गुणधर्म नाही. Second question, write the properties of magnet. चुंबकाचे गुणधर्म सांगा. Write the properties of magnet. Yes, प्रमिता. A magnet it always settle in the north-south direction. Only one. Yes, ma'am. The magnet is always settled in the north-south direction. The magnetical force is concentrated at the two ends of poles of a magnet. If a magnet is divided into two parts, two dependent magnets are formed. It means that the two poles of the magnet cannot be separated from each other. A magnetic material acquires magnetism when placed near a magnet. This magnetism is called induced magnetism. There is repulsion between two poles of a magnet while there is attraction between the opposite poles.
येस, करीना तू सांगणार का मराठीत? हा सांग. चुंबक नेहमी उत्तर दक्षिण दिशेत स्थिर होते. चुंबकीय बल चुंबकाच्या उत्तर व दक्षिण या दोन्ही ध्रुवांकडे एकवटलेले असते. चुंबकाचे ध्रुव एकमेकांपासून वेगळे करता येत नाही. जर एका चुंबकाच्या दोन भाग केले तर त्यापासून दोन स्वतंत्र चुंबक तयार होतात. चुंबकाच्या सानिध्यात दुसरा चुंबकीय पदार्थ नेल्यास त्यातही प्रवर्तित चुंबकत्व तयार होते. चुंबकाच्या सजातीय ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण असते आणि विजातीय ध्रुवांमध्ये आकर्षण असते. चुंबकाची वस्तूंमध्ये चुंबकत्व निर्माण होते पण ते तात्पुरते असते. येस, गुड. नेक्स्ट क्वेश्चन आहे, व्हॉट आर द प्रॅक्टिकल युजेस ऑफ मॅग्नेट? चुंबक आपण कुठे कुठे वापरतो? येस प्रणिता. टीचर मी सांगू? ओके, प्रमिताने सांगितल्यावर तू सांग. ओके. Pin holder, doorbell, door of a fridge, car doors, magnet attached to a fridge door, decoration are some of the articles in which magnets are used. The cranes uses येस, कंटिन्यू. the the cranes uses magnet which are very powerful. These are usually electromagnets. The modern medical technique such as MRI also uses magnetism. ATM card, credit card, and debit card also have a magnetic strip attached to them. Hard disk of computer, radio, and video CD, etc. are also use of magnetic material. ओके, हा सांग आता. पिन होल्डर दरवाजाची घंटा, फ्रीजचे दरवाजे, गाडीचे दरवाजे, फ्रीजला शुभवण्यासाठी लावलेल्या चुंबके आणि अशी अनेक दैनंदिन जीवनात वापरण्याची चुंबके आहेत. क्रेनमध्ये चुंबकाचा वापर होतो. याशिवाय वैद्यकीय उपचारात MRI सारख्या तंत्रज्ञानात चुंबक शक्तीचा वापर होतो. ATM कार्ड, क्रेडिट कार्ड यावर चुंबकीय पट्टिका असते. संगणकाचे कार्ड, हार्ड डिस्क, ऑडिओ, व्हिडिओ आणि CD अशा साहित्यात देखील चुंबक पदार्थाचा केलेला असतो. गुड. ओके, सो 6th स्टँडर्ड लेसन आणि क्वेश्चन आन्सर्स दोन्ही कंप्लीट झालेले आहेत. नेक्स्ट लेक्चरला आपण तुमचा हा लेसन कंप्लीट करू. ओके, द युनिवर्स. येस. ओके. ओके, सो यू कॅन लीव द क्लास नाव. बाय बाय. बाय टीचर. बाय टीचर. बाय टीचर. तुम्ही प्रश्न सांगितलेला तो झाला. ओके, बाय बाय. बाय टीचर. बाय टीचर. बाय.